रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. हरिपाठ सारांश मालिका भाग 1. ओम नमो जी ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा. तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेहने बोललो वचने अति भाविका. एका जनार्दनी मी तुमचा दास त्याची आस पुरवावी. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. नमस्कार माऊली. मी आपल्या सर्वांचे आपल्या हरिपाठ सारांश मालिकेत सहर्ष स्वागत करतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभं निर्विघ्नं कुर्मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. महाराष्ट्रातील पंढरपूर येथील पांडुरंगाची भक्ती करणारा वारकरी संप्रदाय संपूर्ण जगात प्रसिद्ध आहे. भागवत धर्म जाती धर्मभेदाच्या पलीकडे जाऊन अत्यंत सामान्य अशिक्षित अशा स्त्री पुरुषांपर्यंत पोहोचवण्याचे बहुमोल कार्य या संप्रदायाने केले आहे. या संप्रदायात ज्ञानेश्वर, नामदेव, गोरा कुंभार, सावतामाळी, चोखामेळा, एकनाथ, तुकाराम, जनाबाई, सखुबाई इत्यादी अनेक थोर संत होऊन गेले. या संप्रदायाची या शुद्ध उभारणी करण्याचे महत्त्वाचे कार्य श्री ज्ञानेश्वर महाराजांनी केले. ते अखिल भारतीय वारकरी संप्रदाय त्यांना माऊली या नावाने ओळखतो. एका अभंगात ज्ञानदेवे रचिला पाया असे म्हणून या संप्रदायाला भक्कम आधार देण्याचे काम त्यांनी केले. आजही आषाढी एकादशीला ज्ञानदेवांची पालखी आळंदीहून पंढरपूरला जाताना रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम असा टाळ मृदुंगाच्या गजरात जयघोष करीत लाखो वारकऱ्यांच्या समवेत जाताना दिसते. श्री ज्ञानदेवांनी श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भाषेत भावार्थ विशद करणारा भावार्थ दीपिका हा ग्रंथ रचला. यातील कमीत कमी 5 ओव्या तरी प्रत्येक वारकरी वाचत किंवा ऐकत असतो. सध्याच्या युगात सर्वांनाच वाचता येणारा श्रुती स्मृती पुराणे संमत नामस्मरणाचा धर्म वारकरी संप्रदायात रूढ करण्यासाठी त्यांनी हरिपाठ नावाचा 28 अभंगांचा ग्रंथ रचला. मराठी सुलभ भाषेत तो जरी असला त्याचा आशय विवरणाशिवाय आपल्याला लक्षात येत नाही. म्हणूनच ही सारांश मालिका आपण आपल्या सर्व भाविक भक्तांसाठी घेऊन येत आहोत. हे विश्वची माझे घर ऐसी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपण जाहला. ज्ञानेश्वर महाराज यांना माऊली मानणारा अखिल भारतातील जो वारकरी संप्रदाय आहे त्यांच्या नित्य उपासनेत हरिपाठ आला फार मोठी स्थान आहे. त्यातच वारकऱ्यांना हरिपाठाची प्रत्येक ओढ वाटली असते. परंतु प्रत्येकालाच त्यातील भाषा, त्याचे वेगळेपण, त्यातील गोडवा, त्यातील अर्थ, विवरण, तत्वज्ञान या गोष्टी अगदी विचारांती लक्षात येतात. यासाठी हरिपाठाची जी आधुनिक भाषा जरी असली तरी त्यातील मृदू सहज लक्षात येणाऱ्या साधनांपेक्षा नामसाधन हे त्यातील महत्त्वाचे साधन सांगितले आहे. केवळ आजच नव्हे तर कृतयुगापासून नामस्मरणाचा धर्म चालू असल्याची प्रमाणे भगवद्गीतेत आपल्याला आढळतात. ज्यांना भगवद्गीता संपूर्ण पाठ तर नसतेच, परंतु क्वचित काही लोकांना पाठ असते, परंतु बऱ्याचशा भाविकांना ती माहितीही नसते की त्यामध्ये खरोखर कोणता अर्थ दडलेला आहे. त्यासाठी
याचा आशय आपण आता अधिक विवरणामध्ये, अधिक स्पष्टीकरणामध्ये सारांश रूपाने आपण पाहणार आहोत. यामध्ये नामस्मरणाला खूप महत्त्व आहे. तर चला मंडळी, आजपासून या हरिपाठाच्या नवीन प्रवासाला सुरुवात करूया. आणि जर चॅनलला नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच आमचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सोबतचे बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया पुढील भागात. तोपर्यंत रामकृष्ण हरी.